राहणार चेरा, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. बरं, हे तुम्हाला सर्दीची ॲलर्जी होती? हां. ॲलर्जी किती दिवसापासून होती? 25 वर्षापासून ॲलर्जी होती मला. 25 वर्षापासून ॲलर्जी आहे. मग त्याच्यासाठी तुम्ही हे तुलसीचा वापर केला आहे? त्याच्यासाठी भरपूर दुसरंही केलो, काहीच झालं नाही. हां, पुन्हा हे मला हे भेटलं तुळशी, म्हणजे ग्रीन प्लॅन्टचं तुलसी, हां, ह्याचा वापर केला. त्याचा वापर तुमच्या केला. मित्रानं तुम्हाला दिलं होतं? मित्राने दिलं होतं. मग हे वापर केल्यापासून मला एक 6 महिने थोड्या ह्याच्यानं कमी झाले. मग कमी होत असताना मला त्याचा अनुभव आल्यामुळे पुन्हा दुसरी बाटली घेतली. हां, मग पुन्हा जास्तीचा अनुभव, पुन्हा तिसरी बाटली, 3 बाटल्यात माझी सर्दी पूर्ण खतम झाली. पूर्ण आता क्लिअर झाली. आता कसलाच त्रास नाही? कसला सर्दीचा त्रासच नाही मला. सर्दी अशी नाहीच. तुम्हाला ड्युटी काय? एसटी ड्रायव्हर आहे. एस टीमध्ये ड्रायव्हर. हां. इथं तर तुम्हाला आता धुळीचा प्रॉब्लेम जास्त राहते. जास्त आहे आता, तरी नाही, तरी काहीच नाही, काहीच नाही, म्हणजे एकदम रिलॅक्स. एकदम. आता ही जी बॉटल तुम्ही घेऊन चालला, हां. ही कुणासाठी निवला? एक नातासाठी निवडा माझा. तुमचा नातू हां, आहे? छोटा. नाताचं वय किती आहे? 8 महिने. 8 महिने. म्हणजे त्याला पुढं काही त्रास होऊ नये हां. नाताला. म्हणजे आज्याला जे प्रॉब्लेम आला ते नाताला नको. मला याचा अनुभव आल्यामुळे मी हे नाताला घेऊन चाललो. हां हां. बरं, आता ह्याच्याबरोबर तुम्ही अजून दुसरं गॅस नॉर्म वगैरे पित्ताच्या गोळ्या पण नेल्या होत्या? हा, ती नेल्या होत्या की. पित्ताच्या गोळ्या ते याच्यासाठी नेल्या होत्या. त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटते? त्याचाही रिझल्ट चांगला आहे? बरं, हे दुसरे जे पेशंट आहेत आपले, सांधेदुखीचे असतील, सर्दीचे असतील, पित्ताचे, सांधेदुखीचे नेलावाईसाठी हां. त्याचा सुद्धा हे झाला. चांगला आहे? सुद्धा काहीच नाही. तुम्ही टोटल प्रोडक्ट आता हेल्थचे जवळपास वापरले? जे वापरलेले आहेत हम्म. एकही याच्यात हे नाही की सगळ्याचा अनुभव आलेला. अनुभव सगळ्या झाला. याच्याशी आहेत. इतर पेशंटसाठी हे चांगलं आहे का? इतर त्यांनी घ्यावं? पेशंटसाठी सुद्धा. हा, दवाखान्याच्या गोळ्यापेक्षा दवाखान्याच्या गोळ्यापेक्षा चांगला आहे म्हणून ह्याच्यात चांगलं आहे. माग लागली. दवाखान्याच्या तर गोळ्या किती खाल्या, हां, काहीच फरक पडणार काही फरक नाही. म्हणजे तेवढ्या पुरतं तेवढं बरं वाटते. तेवढं. हा, ती घेतलं की बरं. हां. पुन्हा अजून 2 दिवसाला चालू जशाला तसं. तेच. मग आता ह्याचा वापर करून तुम्ही समाधानी आहो? समाधानी असल्यामुळे जेव्हा पुन्हा फिरून याच्याकडे आला. समाधानी असं हवं की पूर्ण आमचं हेच कायमचं ह्याने हे केलं, बंद केलं. बंद केलं. धन्यवाद मामा.